श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो आजचा हा स्वामी मंत्र असा आहे जो ऐकल्याने लाखो लोक लाखो करोडोचे मालक झालेले आहेत हा मंत्र जप रोज सकाळी एक सप्ताह पर्यंत ऐकल्यास किंवा रात्री झोपण्यापूर्वी ऐकल्यास या चमत्कारिक मंत्राचा प्रभाव दिसून येतो या प्रभावशाली मंत्रामुळे अनेक लोकांचे भले झालेले आहे या मंत्राच्या प्रभावामुळे आज त्या लोकांकडे नोकर चाकर गाडी बंगला सर्व काही सुखसुविधा आहेत त्यांच्याकडे खूप सारा बँक बॅलेन्स आहे त्यांना खूप सारा पैसा धनदौलत आणि संपत्तीची प्राप्ती झालेली आहे प्रिय स्वामी भक्तांनो ज्या पण लोकांना या मंत्राचा अनुभव आलेला आहे त्या लोकांनी आपले अनुभव सांगितलेले आहेत हा मंत्र जप ऐकल्याने अनेक लोकांना स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे मित्रांनो आपण हा मंत्र ऐकल्याने आपले भाग्यही उजळेल आणि नशीब चमकेल हा मंत्र जप ऐकल्याने किंवा उच्चारल्याने नक्कीच गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत जातील तुम्हाला जापन गोष्टीची इच्छा आणि अपेक्षा असेल ती सत्यामध्ये उतरेल मित्रांनो तुम्हाला मनापासून वाटत असेल की स्वामी माऊलींच्या कृपा आशीर्वादाची प्राप्ती आपल्याला व्हावी आपले भले व्हावे सर्व दुःख अडीअडचणी आणि संकटातून स्वामी माऊलींनी आपल्याला बाहेर काढावे खूप सारा पैसा धनदौलत आणि संपत्तीची प्राप्ती व्हावी तर तुम्हाला या सिद्धी उपासना साधना एक सप्ताह करायची आहे तुम्ही हा मंत्र जप एकशे आठ वेळा माळेवर जपू शकता किंवा आपण हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी फक्त दहा मिनिटे ऐकू शकता मित्रांनो हा मंत्र साधा सुधा नसून खूपच शक्तिशाली मंत्र आहे हा स्वामींचा मंत्र जर आपण रोज ऐकलात दिवसापासून स्वामी मावली आपल्या घरात वास्तव्य करतील आणि हळूहळू तुम्हाला पैसा धनदौलत आणि संपत्तीची प्राप्ती होण्यास सुरुवात होईल लवकरात लवकर तुम्हाला या शक्तिशाली चमत्कारिक मंत्राचा प्रभाव पाहायला मिळेल तुम्ही कधीही कल्पना करू शकला नच्चेला अशा आश्चर्यकारक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या जीवनात घडतील तुमची प्रगती आणि तुमचे यश पाहून तुमच्या आजूबाजूचे लोक सुद्धा अचंबित होऊन जातील मित्रांनो या मंत्रजपाचे नामस्मरण करण्यासाठी आपल्याकडे पुरेसा वेळ नसेल किंवा मंत्रजप उच्चारण्यामध्ये काही अडचण बाधा असेल किंवा तुम्ही हा मंत्रजप उच्चारू शकत नसाल तर तुम्ही हा मंत्र मोबाईल वर लावून तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या कामामध्ये फक्त दहा मिनिटे ऐकू शकता प्रिय स्वामी भक्तांनो आता कसलीही काळजी आणि चिंता करू नका स्वामींच्या कृपेने सर्व काही ठीक होऊन जाईल तुमचे दुखाचे दिवस कधी सुखामध्ये बदलून जातील हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही प्रिय स्वामी भक्तांनो तुम्ही या स्वामीमय YouTube चॅनल वर नवीन असाल तर या YouTube चॅनल ला सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा आणि कमेंट मध्ये ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ असे टाइप करा आता खरोखरच तुम्ही स्वामी माऊलींच्या आशीर्वादास पात्र ठरणार आहात मित्रांनो आता ऐकूयात स्वामींचा हा मंत्र ओम नमो श्री स्वामी अवधूताय नम ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अवधूताय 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 नमः ॐ नमो स्त्री स्वामी अधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो श्री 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 स्वामी अधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अवधूताय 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 नमः नमो श्री स्वामी अधूताय नम श्री स्वामी अधूताय नम ओ नमो श्री स्वामी अवधूताय नम ओ नमो श्री स्वामी अवधूताय नम ॐ नमो श्री स्वामी अवधूताय नमः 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 ॐ नमो श्री स्वामी अधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अवधूताय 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 नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो श्री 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 स्वामी अधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अवधूताय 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 नमः श्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो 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 स्त्री स्वामी अधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो श्री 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 स्वामी अवधूताय नमः ॐ नमो स्त्री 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 स्वामी अवधूताय नमः ॐ नमो श्री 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 स्वामी अधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अवधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अधूताय नमः ॐ नमो श्री स्वामी अवधूताय नमः